लोक गेला अंगणात बाई लांब पॅन्ट घालून सारवतं तुझ्या बाबांनी सारवलं लांब पॅन्ट घालून. बाबा विचार पॅन्ट बाबा विचार तुमचा या बघा तुमच्या चेडू छान तुमचं चेडू छान करता बघा. तुमचं चेडू पॅन्ट बापूस तुम्ही जाजवा बसन छान कसं झालं ते मेले उभे नाही सारं वणी तुम्हीच ना मेला मेला बघा मग कसं लागतं. खडे काढता आता बघा सारवलेल्याच जातात आता बघा. हो नाही तिकडे खरा ह्या जाऊ नव्हता सारख्या जाऊ या अगं, लेवल ह्याच्यात आता पाणी होतो बाया बाई. ह्या बघ पोराची बाटल्या कशी पटापटा जातं. पाया कधी कधी घराच्या गेली का मी सिमेंट घालतले तुम्ही बिहार चक्कर करू नको तिथे ती काढले बुलली सिमेंट घालताना त्याकडे सारवता बघा काढून ते घडं काय करत आणि छान काढल्यानंतर छान काढतात. आधी ठराव दिले काय सांगते रे साशी पूर्ण तयार करून ते कन्यार मार क्षण सारव गेला ना छान ठराव देणार मुली मी